नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह आहे. इथे कविता फुलतात. या काव्यसंग्रहामध्ये माझ्या ज्या कविता आहेत तुम्हाला वाचून दाखवते. तर माझी पहिली कविता आहे, बाप का रडत नाही. बापाच्या नजरेत असतं मुलांचं भविष्य. बापाच्या नजरेत असतं मुलांचं भविष्य. मुलगी सासरी गेल्यावर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद. मुलगी सासरी गेल्यावर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद. पत्नीचं सुख, स्वतःचे आईवडील, भावंडांची जबाबदारी, शिक्षण, कुटुंब चालवणं, नाती सांभाळणं, टिकवणं, हा सर्वांच्या सुखाचा आराखडा बापाच्या डोळ्यासमोर असतो. तेव्हा भावनात्मक अश्रूंना सुद्धा वाटते आदरयुक्त भीती बापाची. स्वतःच्या रोजच्या दैनंदिनीतल्या त्रासाचा विचार सुद्धा बापाला शिवत नाही. स्वतःच्या रोजच्या दैनंदिनीतला त्रासाचा विचार सुद्धा बापाला शिवत नाही. इतका धैर्यवान असतो बाप, इतका धैर्यवान असतो बाप. हिमालयासारखा. कितीही संकट वादळ आली तरी एखादा विशाल वृक्ष आपल्या जागेवरून हलत नाही. तसाच असतो बाप. शांत, सहनशील, संयमी, कुटुंबाच्या सुखासाठी बनतो आधार. आकाशासारखं छत्रही आणि अथांग समुद्रासारखं. कुटुंबाला सामावून घेऊन प्रेमाच्या धाग्यात बांधणारा ही बापच. ईश्वराचं प्रतिरूप मायबापच. शरीर सोडलं तरी स्वतःची जबाबदारी न विसरता आशीर्वादित करणारा बापच. इतकं सामर्थ्य असतं बापात, इतकं सामर्थ्य असतं बापात. एकांतात सुद्धा अश्रूवर नियंत्रण, एकांतात सुद्धा अश्रूवर नियंत्रण करण्याची हिंमत असते बापात. म्हणूनच बाप कधीच रडत नसतो. म्हणूनच बाप कधीच रडत नसतो. म्हणूनच बाप कधीच रडत नसतो. नमस्कार. बाप कधीच रडत नसतो. कविता कशी वाटली नक्की सांगा. स्वरचित कविता आहे आणि तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहायला नक्की विसरू नका. नमस्कार. पुढच्या नवीन कवितेसह पुन्हा भेटूयात. आनंदी राहा, मस्त राहा, मजेत राहा. नमस्कार. धन्यवाद.